नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट शापूची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. 1 चमचा तेल टाकायचं आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा जिरे, लसूण थोडा जास्त घालायचा आणि मिरची आहे बघा, हिरवी मिरची घेतली, बिन तिखटाची अर्धी आणि तिखटाची अर्धी, ती भाजून घेऊया चांगली. मिरची आणि लसूण बघा भाजून घेतल्या, अशा प्रकारात भाजून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये भाजी टाकून देऊया. मोठी एक पेंडी भाजी आहे ही, थोडी थोडी टाकून आपण याची हलवून घ्यायची. मिक्स करून घेतली बघा. ही मोठ्या आकाराची एक पिंडी होती आणि झटपट बनवून दाखवलेली आहे. तुम्हाला जर बाकीचं साहित्य टाकून जर भाजी पाहिजे असेल, कांदा म्हणा, हे म्हणा, टमाटर म्हणा, तशा पण मी रेसिपी टाकलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये बघा एक 50 ग्रॅम मुगाची डाळ मी भिजत घालून टाकलेली आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता, थोडी कमी टाकली तरी चालेल. ह्याच्यामध्ये ना चण्याची डाळ पण छान लागते, तशी पण मी रेसिपी टाकलेली आहे. पुष्कळ रेसिपी टाकल्यात, पण मला ही कमेंट केली होती एकदम साधे सोपे ह्याच्यामध्ये दाखवा, म्हणून मी तेवढं साहित्य टाकून बघा दाखवलेली आहे. आता हे चांगलं मीडियम गॅसवर भाजी करून घेऊया. त्यात अजून मी मीठ टाकलेलं नाहीये, कारण ह्यात पाणी सुटतं. जरा थोड्या वेळानं आपण ह्यात मीठ टाकायचं. बघा हलवून घेऊन एवढा वेळ झालेला, एक 5 ते 7 मिनिटं झालेली आहे ती मीडियम गॅसवर. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं, कारण जर पहिलं लगेच तुम्ही जर मीठ टाकलं ना तर त्याला पाणी जास्त सुटतं. ह्याला पाणी आहे पण लय थोडं आहे बघा, एकदम थोडंसं आहे. आता एवढ्यामध्ये ही भाजी होऊन जाईल. आणि डाळ कशी आपण भिजत घातली होती ना, डाळ 10 ते 15 मिनिटं लागतात बघा भिजत घालायला. चवीनुसार मीठ टाका. आता मीठ टाकल्यावर पण थोडंसं पाणी सुटतं, जास्त सुटत नाही, पण लगे टाकलं की जास्त सुटेल पाणी आणि मग भाजी व्यवस्थित होत नाही. आता अशा पद्धतीत जर टाकलं ना तर जास्त पाणी सुटणार नाही आणि भाजी एकदम मोकळी व्यवस्थित होते आणि छान लागते. भाजी बघा आपली झालेली आहे, यातलं पूर्णपणे पाणी आटलेलं आहे. अशा पद्धतीत होते बघा, मस्तपैकी झटपट भाजी होते. फक्त नीट करून ठेवली की नाही की सकाळच्या टिफिनसाठी द्यायला एक नंबर भाजी आणि चवीला बी चांगली ना. अशा थंडीच्या दिवसात, पावसाच्या दिवसात ही खायला पण भाजी चांगली असते. तर अशा पद्धतीत तुम्ही शापूची भाजी बनवून बघा. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.